नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत तांदूळ व चणा डाळ यांचा ढोकळा. हा पारंपरिक पद्धतीने आपण बनवणार आहोत. त्यासाठी 1 कप तांदूळ घेतलेले आहे आणि अर्धा कप चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ व तांदूळ एकत्र करून पाण्याने स्वच्छ आपल्याला ते धुवून घ्यायचे आहे 2-3 वेळा. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता आपण हे 10 ते 12 तासासाठी झाकून ठेवूया. आता हे डाळ तांदूळ स्वच्छ छान भिजलेले आहेत. तर आता आपण ह्यातलं पाणी काढून बाजूला करूया आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत आणि हे जे आपण पाणी काढून घेतलेलं आहे यामधलं लागेल तेवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि हे बघा, मिक्सरला आपण या पद्धतीने फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपण एका पातेल्यात काढून घेऊया. थोडंसं सारखं करून घेऊया. आणि आता हेही मिश्रण आपल्याला एक 6 ते 7 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. हे बघा, हे आपलं मिश्रण आता छान थोडंसं मीठ घालून घेऊया. 1 चमचा साखर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेऊया यामध्ये. हे एकजीव करून घ्यायचं आपल्याला, छान फेटून घ्यायचं आहे. एक अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे इथे आणि 1 चमचा रिफाइंड ऑइल. आता आपण या प्लेटला तेलाने ग्रीस करून घेऊया आणि या मिश्रणामध्ये आपण 1 इनोचं पाकीट घालून घेऊया. ब्ल्यू कलरचा प्लेन इनो इथे वापरायचा आहे. आणि इनो घातल्यानंतर आपण एकदा मिक्स करून आपण हे मिश्रण या थाळ्यामध्ये घालून घेऊया. तोपर्यंत आपण कढईमध्ये मी पाणी बॉईल करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा, 10 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपला हा ढोकळा रेडी आहे. तर फोडणीसाठी आपण त्यामध्ये 2 पळ्या तेल, मोहरी, कढीपत्ता, थोडासा हिंग याची आपल्याला ही फोडणी करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालूया, थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर. याला एक उकळी येऊ देऊ. गॅस बंद करून आता हा आपला ढोकळा गार झालेला आहे थोडा. आपण हा कट करून घेऊ. आणि आता ही फोडणी आपण यावर घालून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला हा पारंपरिक ढोकळा तयार आहे. पुदिन्याच्या चटणीबरोबर हा ढोकळा छान लागतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. थोडा वेळ लागतो पण टेस्ट छान लागते. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.